हॅलो फ्रेंड्स, दी टेस्टी स्टोरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत मस्त स्वीट डिशची रेसिपी शेअर करणार आहे आणि तुम्हाला पाहता क्षणी लक्षात आलंच असेल की ही रेसिपी कोणती आहे। तर ही आहे बासुंदीची रेसिपी। बासुंदी बनवायचं म्हटलं की दूध बराच वेळ आटवावं लागतं आणि मगच त्या बासुंदीला एक मस्त खमंग अशी चव येते। बरेच जण दूध दाटसर व्हावं म्हणून त्यामध्ये खवा किंवा मावा वापरतात, परंतु दूध आटवून केलेल्या बासुंदीची चव काही वेगळीच असते। तर आज हेच आपण पाहणार आहोत की खवा किंवा मावा न वापरता आपण बासुंदी दाटसर कशी बनवायची। त्यासाठीचं साहित्य इथे मी पिस्ता घेतलेला आहे, इलायची पूड, 10-12 काजू आणि बदाम आणि केशर कलर येण्यासाठी। या रेसिपीसाठी साहित्य अगदी कमी लागतं आणि साधारण 1 लिटर दूध आपण इथे घेतलेलं आहे। सर्वात अगोदर आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते हलकेसे आपण गरम करून घेणार आहोत। हलके गरम करून घेतल्याने काय होतं की याला छान क्रंचीनेस येतो आणि आपली पावडर छान फाईन बनते। पाहू शकता हे मस्त असे गरम झालेले आहेत। आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊन थंड होण्यासाठी बाजूला ठेवू आणि थंड झाल्यानंतर एका मिक्सरमधून याची पावडर बनवून घ्यायची आहे। तर आता बासुंदी बनवण्यासाठी आपण भांडं पाहूया। तर शक्यतो तुम्ही कढईचाच वापर करायचा आहे, कारण कढई छान पसरट असते आणि जाडसरही असते। जाड बुडाची असल्याने काय होतं की आपली बासुंदी खाली तळाला लागत नाही आणि त्याचबरोबर कढई पसरट असल्यामुळे दूध चारी बाजूनी तापलं जातं। तर हाय फ्लेमवरती हे दूध गरम करण्यासाठी मी इथं ठेवलं आहे आणि आपण ज्या पावडर बनवल्या होत्या ड्रायफ्रूट्स इलायचीच्या, त्यामध्ये आपण कढईमधलंच गरम जे दूध आहे ते थोडं थोडं करून याच्यामध्ये मिक्स करून आपण याच्या पेस्ट बनवून घेणार आहोत। तर पाहू शकता मी इथे थोडं थोडं दूध ॲड करून ही पेस्ट तयार करून घेणार आहे। प्रकारे इलायचीची पेस्ट तयार झाली आहे आणि आपल्या दुधालाही मस्त मोठी उकळी आली आहे। तर स्टार्टिंगला गॅसची फ्लेम हाय ठेवूनच दूध उकळून घ्यायचं आहे आणि त्यावर आलेली साय आपल्याला मोडून घ्यायची आहे। हलकीशी 5-5 मिनिटांनी ही साय मोडून घ्यायची आहे। साय मोडल्याने आपल्या बासुंदीला छान दाटसरपणा येतो आणि जी साय असते ती आपल्या दाताखाली लागत नाही। तर पाहू शकता इथे मी सर्व साय मोडून घेतली आहे। आता नेक्स्ट जी ड्रायफ्रूटची पेस्ट होती त्यामध्ये आपण थोडं थोडं दूध ॲड करून याची पेस्ट तयार करून घेणार आहे। तर इथे पाहू शकता आपण थोडं थोडंच दूध ॲड करायचं आहे, जास्त दूध ॲड करायचं नाही। आणि त्यानंतर जे केशर होतं त्यामध्येही दूध ॲड करून ठेवायचं आहे। याने आपल्या बासुंदीला छान कलर येतो आणि छान सुंदर चवही लागते। तर पाहू शकता इथे केशरमध्येही दूध आपण ॲड केलं आहे। इथे आपण लक्षात ठेवायचं आहे की कंटिन्युअसली दूध स्टेअर करत राहायचं आहे। तर पाहू शकता आपलं साधारण 1 इंच दूध कमी झालं आहे, म्हणजेच आटलं गेलं आहे। आता यानंतर आपण गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपण या दुधाला उकळी आणायची आहे। तर लक्ष देऊनच आपण ह्या हाय फ्लेमवरती दूध आटवून घ्यायचं आहे। पाहू शकता हे दूध मस्त मोठ्या उकळीमध्ये आटत चाललेलं आहे। आता थोडासा घट्टपणा याला यायला लागलेला आहे। त्यानंतर दूध साधारण थोडंसं आटलं गेलं की यामध्ये आपण ज्या पेस्ट बनवल्या होत्या त्यामध्ये ॲड करणार आहोत। सर्वात अगोदर ड्रायफ्रूटची पेस्ट ॲड केली आहे, याने आपल्या बासुंदीला घट्टपणा येतो। त्यानंतर केशरची पेस्ट ॲड केली आहे, केशराने आपल्या बासुंदीला छान कलर येतो। आणि इलायचीची पेस्ट यामध्ये ॲड केली आहे, त्याने आपल्या बासुंदीला छान चव येते। त्या प्रकारे आपण ज्या तिन्ही पेस्ट बनवल्या होत्या त्या यामध्ये आपण ॲड केल्या आहेत। आता याला छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मीडियम मी ठेवलेली आहे आणि पाहू शकता दुधालाही छान दाटसरपणा यायला लागलेला आहे। जे आपण ड्रायफ्रूटची पेस्ट बनवली होती याचा इफेक्ट लगेच होतो, आपली जी बासुंदी आहे ते दाटसर व्हायला लगेच लागते। तर पाहू शकता आपली बासुंदी छान दाटसर व्हायला लागलेली आहे। इथे पाहू शकता साधारण 15 मिनिटांनी आपलं हे दूध मस्त आटलं गेलेलं आहे आणि दुधाला छान घट्टसरपणा आला आहे। तर आता यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत। साखर आपल्या चवीनुसार ॲड करायची आहे। इथे आपण अर्धा बाउल साखर 1 लिटर दुधाला ॲड केली आहे। चवीनुसार म्हणजे जेवढं गोड हवं असेल तेवढं तुम्ही साखर ॲड करू शकता। आणि साखर ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा आपण याला एक उकळी आणायची आहे, कारण साखर ॲड केल्याने काय होतं की आपलं दूध आहे ते थंड होतं आणि साखर यामध्ये विरघळल्याने दूध पातळही होतं। त्याच्यामुळे पुन्हा एकदा उकळी आणून हे दूध छान आटवून घ्यायचं आहे। ही बासुंदी बनवण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनिट सहज जातात।
परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे दूध आटून केलेल्या बासुंदीची चव काही वेगळीच असते, म्हणजेच एक खमंग चव या बासुंदीला येते। तर अशा प्रकारे आपण याला गार्निशिंग करून घेऊ आणि नॉर्मल टेम्परेचर झाल्यानंतर याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे। थंड झाल्यानंतर ही बासुंदी खायची मजा काही वेगळीच असते। तर यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स स्प्रेड करून घेऊ। हे ड्रायफ्रूट्स बासुंदी खाताना दाताखाली आले तर आणखी याचा खाण्याची मजा वाढत जाते। तर पाहू शकता हे छान गार्निशिंग झालेलं आहे। यावरती थोडंसं केशरही मी स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि हे आपण थंड झाल्यानंतर आपण याला सर्व करणार आहोत। तर अशा प्रकारे ही डिश तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्हीही ट्राय करू शकता। थोड्याशा ट्रिक्स आणि टिप्स वापरून ही डिश तुम्ही पटकन अशी तयार करू शकता आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।